गोकुळ सोबत गोकुल। महिलांनी काँग्रेसची प्रवृत्ती ओळखावी व ती प्रत्येक घराघरात पोहोचवावी असं आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय। भाजप महिला सेलच्या वतीने आयोजित भव्य विराट मोर्चावेळी नितेश राणे बोलत होते। आज आपण हा जो निषेध मोर्चा काढलेला आहे त्याचं महत्त्व सांगण्यासाठी आणि आपण काही दिवसा अगोदर प्रत्येकाने टीव्हीवर नारी शक्तीचा विरोध जो काही झाला, विधेयकाचा जो काही झाला आणि त्या विधेयकामुळे आपल्या देशाचं आणि समाजाचं किती नुकसान झालं या गोष्टी अधोरेखित करण्याच्या निमित्ताने आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत। माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी आपल्याला सगळ्याच गोष्टी विस्तृत सांगितलेल्या आहेत, पण आपण सगळ्या जणांनी माता भगिनींनी आज याचा एक विचार करायला पाहिजे। आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक का होतो? छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर नतमस्तक का होतो? कारण का शिवरायांनी स्वराज्यामध्ये कधी कुठल्याच माता भगिनींकडे कोणालाही वाकड्या नजरेने बघायला दिलं नाही, म्हणून आतापर्यंत आपण त्यांना पुजतो आणि नतमस्तक होतो। माँ जिजाऊनी जे काही मुघलांचं आक्रमण होत होतं त्याच्या विरुद्ध छत्रपती शिवरायांना स्वराज्य स्थापन करायला सांगितलं आणि मग स्वराज्यामध्ये प्रत्येक माता भगिनींना मान सन्मान मिळणं हेच तर खऱ्या अर्थाने आपण शिवरायांचं स्वराज्य म्हणून त्याचा ओळख। आज आपण इथे जमलेले आहोत। आज जे काही नारी शक्ती विधेयकाला काँग्रेस आणि इंडिया अलायन्सच्या सगळ्याच पक्षांनी जे विरोध केला त्या प्रवृत्तीला आणि त्या लोकांना आपण पाहणं आणि ओळखणं हे अत्यंत गरजेचं आहे। जेव्हा जेव्हा कुठल्याही महिलांना माता भगिनींना सन्मान देण्याचा वेळ आलाय तेव्हा तेव्हा काँग्रेसनी आणि त्यांच्या सर्व सहकारी पक्षांनी तेव्हा तेव्हा विरोध दाखवलेला आहे। आता या नारी शक्तीचा जो विधेयकच्या निमित्ताने जो विधेयक आला, विधेयक काय होता? जसं ग्रामपंचायतीमध्ये असंख्य माता भगिनी आज सरपंच म्हणून त्याच्या गावाचं नेतृत्व करतायत, त्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायतीमध्ये असंख्य माता भगिनी आज नगराध्यक्ष म्हणून, जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून, सभापती म्हणून आणि सरपंच म्हणून जे काही नेतृत्व करतायत, तसंच उद्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये देश आणि राज्य चालवण्यामध्ये माता भगिनींनी हातभार लावावं आणि नेतृत्व करावं, त्यासाठी हे विधेयक आदरणीय पंतप्रधान आणत होते। त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आज आपण गावागावाचा विकास, जिल्हा आणि शहरांचा विकास आज असंख्य माता भगिनी त्यांच्या नेतृत्वात करत असताना आपण अनुभवतो, तोच अनुभव आपल्याला विधानसभा आणि लोकसभेमध्ये पण येत असताना आपल्याला दिसला। पण काँग्रेसला आणि त्यांच्या पक्षांना पाहिलं नाही। त्यांनी आतापर्यंत जेव्हा जेव्हा माता भगिनीने सन्मान देण्याची वेळ आली आहे तेव्हा तेव्हा काँग्रेसची विरोधात भूमिका घेतलेली आहे। काही वर्षा अगोदर जेव्हा आदरणीय पंतप्रधानांनी ट्रिपल तलाकच्या निमित्ताने आमच्या मुस्लिम माता भगिनींना सन्मान देण्याचे जेव्हा विधेयक आणला तेव्हा पण काँग्रेस आणि या मित्र पक्षांनी त्याही विधेयकाचा विरोध त्या निमित्ताने केला। देश सोडा, राज्यामध्ये पण आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणली, त्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेच्या विरोधात याच काँग्रेस पक्षाच्या लोकांनी कोर्टात गेले, जेणेकरून ती योजना बंद झाली पाहिजे। या भूमिकेचे हे काँग्रेसचे लोक आहेत जे मुख्यमंत्री लाडली योजनेच्या निमित्ताने आज आपल्या घराघरामध्ये आधी आर्थिक समृद्धी आली आहे, त्याच योजनेला बंद करण्यासाठी या काँग्रेसवाल्यांनी पुढे भूमिका घेतली, पण त्यांना पुढे काहीच चाललं नाही। आज त्यांना माहिती होत आज हे 2023ला जेव्हा हे विधेयक आपण आणलं, आज मतदारसंघ पुनर्रचना झाल्यानंतर उद्या जेव्हा माता भगिनी विधानसभा आणि लोकसभेचं नेतृत्व करू शकल्या असत्या
तेव्हा ह्या काँग्रेसवाल्यांचे खरे चेहरे बाहेर निघाले. यांना स्वतःच्या भविष्याची चिंता वाटली. आम्हाला मतदान करणार कोण? कारण का आतापर्यंत आमचं सगळं राजकारण हे माता भगिनींच्या विरोधातलं होतं आणि म्हणूनच काँग्रेसांनी ते विधेयकाला विरोध केला. मी आपल्या सगळ्या जणांना आवर्जून सांगतो, हा निषेध मोर्चा आपल्या कोकणाच्या महाराष्ट्राच्या प्रत्येक माता भगिनीच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. आपल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आपण पाहिलं तर या पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये 62% महिलांची लोकसंख्या आहे. 62% म्हणजे आपल्याला आपली लोकसंख्या जास्त आहे. उद्या आपल्याला आपलं नेतृत्व करण्यासाठी तेवढेच आमदार आणि खासदार या पूर्ण कोकण पट्ट्यावर तयार झाले असते. आज आम्ही जसा तुमचे भाऊ म्हणून तुमचे प्रतिनिधी म्हणून विधानसभा आणि लोकसभेमध्ये जातो तसं उद्या आमच्या या व्यासपीठावर आणि आपल्यातल्या असंख्य माता भगिनी उद्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये जाऊन आपल्या सगळ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम अतिशय प्रामाणिक आणि प्रभावी पद्धतीने करू शकले आहे. आणि म्हणूनच या विधेयकाला विरोध करणं. आज जसा आपण इथे संख्येने जमला आहात, परत गावाकडे जात असताना, परत आपल्या तालुक्याकडे जात असताना, परत आपल्या शहरामध्ये जात असताना आपण प्रत्येकाने काँग्रेसचा हा खरा चेहरा, विरोधकांचा हा खरा चेहरा गावागावात प्रत्येक घरामध्ये सांगण्याची अत्यंत गरजेचं आहे. महिलांचा विकास व्हायला झाला तेव्हा हे लोक विरोध करतात. महिलांचं नेतृत्व मोदी साहेबांना द्यायचं आहे तेव्हा हे लोक विरोध करतात. महिलांची हक्काची मुख्यमंत्री लाडली योजना आणायची देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवली तेव्हा हे लोक विरोध करतात. आणि म्हणूनच आपल्याला या निमित्ताने जसं आमच्या श्वेताताई असतील, तेजसे मॅडम असतील, आमचे प्रभाकरजी असतील आणि आम्ही सगळे जणांनी आज एकत्र म्हणून आम्ही काय भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून जमलेलो नाही, पण आज आमच्या देशातल्या माता भगिनींना, माझ्या महाराष्ट्रातल्या, माझ्या सिंधुदुर्गातल्या माता भगिनींना खरा अर्थाने न्याय भेटला पाहिजे. तुम्हालाही नेतृत्व करण्याची संधी भेटली पाहिजे म्हणून हा निषेध मोर्चा आम्ही काढलेला आहे. मला विश्वास आहे आज जे काही जनसागर ज्या पद्धतीने इथे बघायला मिळतोय, जेवढ्या संख्येने तुम्ही सगळेजण बाहेर निघालेला आहे, जे जे काँग्रेसवाले घरी बसून हा मोर्चा बघत असतील, आज काय रात्री त्यांना झोप लागणार नाही एवढं तरी विश्वासाने मी सांगितलं. एवढं तरी विश्वासाने सांगितलं. कुठेही फिरत असताना कुठलाही काँग्रेसवाला भेटला तर आवर्जून विचारा, अरे बाबा तुझं काय जातं, आम्ही अगर उद्या आमदार झालो तर, तुझं काय जातं आम्ही उद्या खासदार झालो तर, आवर्जून विचार. का तुला मिरची लागते? आम्ही एवढं तर ग्रामपंचायत चांगलं सांभाळतो, एवढं तर शहराचे नेतृत्व आम्ही करतो, तर उद्या अगर विधानसभा आणि लोकसभा जाण्याची संधी आम्हाला मिळाली असती तर तुम्हाला हिरव्या मिरच्या काय लागतात हे आवर्जून जरा माझ्याकडे विचाराल का नाही? विचाराल का नाही? हळू आवाज येतोय, जरा फटाके लागले पाहिजे असं विचार. तुमचा भाऊ बसलाय पालकमंत्री म्हणून, काही होणार नाही, चिंता करू नका. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगतो, हा निषेध मोर्चा तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आहे, राग व्यक्त करण्यासाठी. आपला देश पुढे घेऊन जाण्याचं काम, महासत्ता बनवण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत. त्याला हातभार लावण्याचं काम तुम्हाला उद्या निश्चित पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना संधी भेटणार आहे. आज अगर आपला हे विधेयक पास करण्याचं आपण आपल्याशी झालो असलो तरी आम्हाला सगळ्यांना आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे की येणाऱ्या काळात काँग्रेसच्या नाकावर पेटून निश्चित पद्धतीने उद्या हे नारी शक्ती विधेयक आणतील आणि पास पण करतील. आणि उद्या तुम्ही सगळ्याच जणांमध्ये कोण ना कोण आमदार आणि खासदार म्हणून निश्चित पद्धतीने आमच्या खांद्याला खांद्याला काम करण्यासाठी आपण सगळेजण तयार व्हाल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा आमच्या श्वेताताई आणि आमच्या महिला मोर्चाचे सगळे पदाधिकारी त्यांच्या खऱ्या अर्थाने मी अभिनंदन करतो. आमचे प्रभाकरजी असतील, युवा मोर्चा असतील आणि जेवढे आमचे भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्गाचे पदाधिकारी आहेत सगळ्या जणांचं मनापासून मी आभार मानतो. हा पक्षाचा मोर्चा नसला तरी प्रत्येकाने आपण इथे येऊन जे काही निषेध नोंदवलाय, समर्थन नोंदवलाय, त्याला विश्वास आहे सिंधुदुर्गाचा आवाज निश्चित पद्धतीने मोदी साहेबांपर्यंत पोहोचला असेल हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.